महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावर उद्या सर्वोच्च न्यायालय निकाल देण्याची शक्यता. महाराष्ट्रासह देशाचं निकालाकडे लक्ष. आजरात विजेचा धक्का लागून महिलेचा जागीच मृत्यू. वाचवायला गेलेली महिला सुदैवानं बचावली. गायरान अतिक्रमण प्रश्नाबाबत वेळीच लक्ष घाला, अन्यथा लोकप्रतिनिधींना गावबंदी. खुपीरेतील ग्रामसभेत ठराव. आयटीआयतर्फे 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघात छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर मार्गदर्शन शिबिर. 12 मे पासून शिबिराला सुरुवात. आणि शाहू छत्रपती गोल्ड कप फुटबॉल स्पर्धेत संयुक्त जुना बुधवारपेठ संघानं दिलबहारवर विजय मिळवून केला मुख्य फेरीत प्रवेश. रविराज भोसले यानं केला विजयी गोल.